ठाकरे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांचे राजीनामे काही दिवसांमध्ये येण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात चर्चा चालू आहे. तर अशी पण त्या संदर्भात एक चर्चा समोर येते की राणेंकडून सूचना आल्यानंतर हे राजीनामे दिले जाण्याची शक्यता चर्चा राजकारणात चालू आहे. म्हणजे जिल्ह्याचा रिमोट कंट्रोल हे राणेंकडे आहे. आम्ही ठरवायचं की टाटा स्कायवर कुठला चॅनल बघायचं असं आहे आणि कोणाचा लाईव्ह जिंगालाला करायचा आम्ही ठरवायचं. म्हणून ज्या राणे संपले असे बोलणारे उबाटा, असे बोलणारे ठाकरे सेना आज आमच्या शब्दांवर राजीनामा त्यांचा स्वतःचा पक्षाचे देत असतील तर नेमकं संपलो कोण? आणि कोणाला राणेंच्या ताकदीशिवाय आज साधा नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पण बसवायला जमत नाही. आणि म्हणून राणेंना संपवणारे आज स्वतःच मातीमोल झालेला आहे. एवढीच आहे, हे सिद्ध होत आहे. राणेंचा कंट्रोल बघावं तुम्ही.